वॉटर सिस्टीम. शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे तुम्हाला मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात. ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 1084 किंवा 7741 0944 62. साहेब, आज सकाळच्या सत्रामध्ये एका आजीचे 3.5 तोळ्याचा दागिना जो होता हा हरवला होता, परंतु कुडाळ पोलिसांनी अत्यंत शिताफीनं जे काय आहे ती वस्तू त्यांच्या ताब्यामध्ये दिली. नेमकी घटना काय होती, काय याबाबत सविस्तर माहिती द्या. आज सकाळी ज्या आजी आहेत, परब आजी आहेत, 78 वर्षाच्या आजी आहेत, त्या काळसे धामापूर तिकडून कुडाळ येथे असा रिक्षाने प्रवास करत होत्या. त्यावेळी गाडीतून उतरल्यानंतर त्यांची बॅग रिक्षामध्येच राहिली. त्यांच्या काय ते लक्षात आलं नाही आणि उतरल्यानंतर रिक्षा ती नेहमीप्रमाणे निघून गेली. निघून गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे आपली बॅग विसरून राहिलेली आहे रिक्षामध्ये. मग त्यांनी तिथे आजूबाजूला रिक्षा स्टँडवरती विचारलं, माहिती घेतली की अरे अशी रिक्षातून मी आलो पण ती रिक्षा इथे कुठे दिसत नाहीये. त्यांनी शोध घेतला बराच वेळ, पण त्यांना काय त्याच्यामध्ये यश आले नाही. त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला आल्या. त्या पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी सांगितलं की अशा ठिकाणी मी रिक्षा सोडली पण रिक्षा आता तिथे कुठे दिसत नाहीये. तर आम्ही तात्काळ मग आमचे पोलीस स्टेशनच्या स्टाफला सूचना मी दिल्यानंतर सीसीटीव्हीच्या माध्यमातून आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. शोध घेतला, रिक्षा कोणती आहे ती माहीत पडली आम्हाला. पण त्या दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे आम्ही ते शोध घेत असतानाच रिक्षा चालक जे होते त्यांचं नाव विलास विष्णू चव्हाण, ह्यांनी सुद्धा त्यांच्या लक्षात ज्यावेळी आलं की आपल्या रिक्षामध्ये त्या पॅसेंजरची बॅग राहिलेली आहे त्यावेळी त्या पॅसेंजरला ते सुद्धा त्या भागामध्ये शोधत होते. असं दोघांनी एकाच वेळी म्हणजे शोधाशोध केल्यामुळे त्यांच्याशी आमचा संपर्क साधला गेला. त्या रिक्षा चालक आहेत त्यांचे संपर्क साधल्याच्या नंतर आम्ही त्यांना मग तात्काळ पोलीस स्टेशनला बोलवलं. त्यांना सांगितलं ज्यांची बॅग राहिलेली आहे ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. मग त्यांना बोलवल्यानंतर तेही पोलीस स्टेशनला लगेच आले. आल्याच्या नंतर मग ती बॅग, त्याच्यामध्ये असलेला दागिना हा त्या आजींनी पाहिला, ओळखला आणि त्यांच्या सुपूर्द आम्ही तो दागिना आणि ती बॅग केलेली आहे. त्याच्यामध्ये रिक्षा चालक याचा प्रामाणिकपणा, त्याचबरोबर आमचे प्रयत्न, हे जे दोन्ही याचा मेळ एकत्र आल्यामुळे त्या आजींना अवघ्या काही मिनिटांमध्ये ती बॅग आणि हा त्यांना मिळाला. त्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार मानले, रिक्षा चालकांचे आभार मानले. अशी एकंदर घटना आज झालेली आहे सकाळी. खरं तर हुलावले साहेब, आपलं पोलीस डिपार्टमेंटचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण की आपण व्यक्त झाल्याप्रमाणे रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा आणि कुडाळ पोलिसांनी केलेले प्रामाणिक प्रयत्न यामुळे त्या आजीचा गेलेला जो दागिना होता हा तिला मिळालाय. निश्चितच सर, आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आपल्या पुढील एकूणच कार्यासाठी. धन्यवाद सर. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.